पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काटकसरीच्या आवाहनानंतर ज्याची भीती होती अगदी तेच घडलं। पंतप्रधानांच्या आवाहनानंतर देशभरात पेट्रोल आणि डिझेलचे दर वाढले। पेट्रोल 3 रुपये प्रति लिटर आणि डिझेल 3 रुपये 11 पैसांनी प्रति लिटर इतकं महागलंय। गेल्या काही दिवसांपासून आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या वाढत्या किमतींचा परिणाम लवकरच देशांतर्गत ग्राहकांवर होईल अशी चर्चा सुरू होती। अखेर तेल कंपन्यांनी आजपासून इंधनांच्या किमतींमध्ये सुधारणा केली। शुक्रवारी सकाळी 6 वाजल्यापासून देशभरात पेट्रोल आणि डिझेलच्या दरात वाढ करण्यात आली आहे। देशातील निवडणुका संपताच भाव वाढ केल्याची टीका मात्र विरोधकांकडून होतीये। दुसऱ्या बाजूला आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमतींमधील चढ उतार आणि रुपयाचं अवमूल्यन यामुळे ही दरवाढ लागू करण्यात आली आहे। मध्य पूर्वेकडील संघर्षामुळे इंधनाच्या पुरवठ्यात असलेली कमतरता अद्यापही कायम आहे, ज्याचा थेट परिणाम आता इंधनांच्या किमतींमध्ये दिसून येतोय। 28 फेब्रुवारीला इराण आणि अमेरिका यांच्यातील संघर्ष उफाळून आलेला असतानाही सरकारनं पेट्रोल आणि डिझेलच्या किरकोळ दरांमध्ये वाढ करणं दीर्घकाळापर्यंत टाळलं होतं। तेल कंपन्यांना होत असलेल्या तोट्याच्या पार्श्वभूमीवर सरकारनं अखेर इंधनाचे दर वाढवण्याचा निर्णय घेतलाय। दरम्यान पेट्रोल डिझेलचा ग्राहक आता इलेक्ट्रिक कार सीएनजी कडे वळण्याच्या मानसिकतेत आहे। मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात सीएनजी स्टेशन्स कमी असल्यानं मोठमोठ्या रांगा लावाव्या लागतात। त्यातही भाववाढ होण्याची चिन्ह आहेत। तर दुसरीकडे महावितरणचा सतत खंडित होणारा विद्युत पुरवठा अन क्वचित ठिकाणी असणारे चार्जिंग स्टेशन यामुळे मोठं आव्हान जिल्ह्यातील सर्वसामान्यांसमोर उभं टाकलंय। आता लोकांनी पेट्रोल पण आता हे करायला पाहिजे, सांभाळून वापरायला पाहिजे। सण करूचा तुमका चलाचा फिराचा तर सण करा। सर्वसामान्य जनतेक ताण पडतलो, खिशात ताण पडतलो, खरोखर पडतलो ना। वाढीमुळे काय त्रास होतो सामान्य माणसाला ना। तर काय नवीन नाही हा, लोकांना सण करूची सवय लागलेली आहे, होय की नाही? काय आता कोण नाही, प्रत्येक जण आता किती रुपयानं काय वाढला तरी काय घेत आता सिलेंडर काही लोकांना मिळतं घरगुती। जर पेट्रोल आता किती रुपयानं झालं तरी घेतलेत, काय विषय आता बॅटरी चार्ज गाडी येईल पण काय परिणाम हा काय पेट्रोलवर? पेट्रोलला चालतात ना। कणकवलीत आमचे 3 पंप असून एकेका पंपावर ह्या 2-2 ह्या गाडी 2-2 दिवस अशी गाडी उभ्या असतात। 3 रुपये महाग म्हणजे सर्वसामान्यांसाठी खूपच किंमत झाली। 3 रुपये म्हणजे खूपच झाले। त्यामुळे सरकारला हीच विनंती राहील की जेवढे कमी करता येईल पेट्रोल आणि जेवढी पहिली जी किंमत होती तेवढीच राहील अशी विनंती आहे, बाकी काय। त्यामुळे हा, युद्धामुळे असावी कदाचित, पण त्यांनी मॅनेज केलं पाहिजे वरच्या लेवलला। आता एवढे आहेत वरती, एवढे नेते लोक आहेत, मंडळी आहेत, त्यांनी त्या लेवलला मॅनेज केलं पाहिजे। कारण सर्वसामान्यांसाठी 3 रुपये पण खूप गोष्टी आहेत। महागाईत काय करणार आपण तरी? आता इथे काय चाललंय ना ते काय बरोबर नाही। हे काय दिवसांदिवस महागाई दिसत चालली आहे। सर्वसामान्य माणसांनी काय करायचं, काय नेमकं नेमकं सर्वसामान्य माणसाने कसं आपलं जीवन जगायचं? दर टायमाला दरवर्षी यांचा रेट वाढलेला असतो। काय नाही विलाज तर हे सगळं काही गोष्टी करायला लागतात, कारण गाडीत तेल नाही तर माणूस जाऊ शकत नाही। काही गोष्टींना हे पर्याय नसतो काय, ते काहीतरी सरकारने काहीतरी त्याला काहीतरी पर्याय काढला पाहिजे। काहीतरी रेट हे काय कायमच वाढत राहिले, काय करायचं कसं काय? आज पुऱ्या महाराष्ट्रातच वाढलेत रेट। आज सकाळी 6 वाजल्यापासून ते रेट लागू झालेले आहेत। पूर्वी पेट्रोलमध्ये 3 रुपये 14 पैशाची वाढ झाली आहे आणि डिझेलमध्ये 3 रुपये 11 पैसे झालेले आहे। पूर्वी आमचा पेट्रोलचा दर होता 105 रुपये 49 पैसे आणि आत्ताचा रेट झाला तो 108 रुपये 63 पैसे। तसं डिझेलचा 92 रुपये 1 पैसे होता आणि आता तो 95 पैसे 95 रुपये 12 पैसे झालेला आहे। आता काय करणार, पेट्रोल तर घालू काय, त्याशिवाय पर्याय नाही। 3 रुपये काय आणि 5 रुपये का माणसाचा आता हे सरकार एवढी हालत बेकार करून टाकल्याने काय उपयोग नाही सरकार। 3 रुपये म्हणजे झाले काय आजच्या विचार करा ना तुम्ही। गरीब माणूस काय करेल? 100-200 रुपये पेट्रोल घालून फिरणार म्हणजे विचार करावा लागला। सायकलच घ्यायला लागेल मला वाटतं, बाकी पर्यायच नाही। एक तर पगार नाही, पगार आहे दिवसाला 300 रुपये। कसं कर परवडणार? सांगा मला। साधारण माणूस काय करेल? आणि देतात पेट्रोल 200 रुपयाचा, दिवसात पुरत पण नाही होता पेट्रोल।
त्यांच्या गाडीला काय सांगतात नाही का आता एसटी जेवढी गर्दी असतात तर पण आमका हे होत नाही, एसटीन जाऊ परवडत नाही. असं झालेलं आहे आता ही परिस्थिती. आता सरकारने विचार करू या बाबा काय पेट्रोल महाग केलंय तुम्ही कशाबद्दल? हा दुसऱ्या देशांचा आमचा कशात त्रास? गरीब माणूस काय करतो आता सांगा साधारणतः. बाकी याच्यावर काय बोलू शकत नाही. नमस्कार, माझं नाव श्यामल जोशी. आत्ता आपण देवगडमध्ये खरेदी विक्री पेट्रोल पंपावर आहोत. तर नुकतीच सरकारने आज पेट्रोल आणि डिझेलमध्ये दरवाढ केलेली आहे. ही दरवाढ युद्धाच्या पार्श्वभूमीवर जर असेल तर युद्ध चालू होऊन 2 महिने उलटून गेलेले आहेत. अद्यापपर्यंत ती दरवाढ झाली नव्हती. इलेक्शन झाल्यानंतरच ती दरवाढ लागू केली गेली का, असा एक प्रश्न आहे. आणि दुसरे प्रश्न, जर पेट्रोल आणि डिझेलचा तुटवडा असेल तर पेट्रोल आणि डिझेलचा तुटवडा रोखण्यासाठी अन्य मार्गाचा का वापर केला जात नाही आहे? महागाई किंवा पेट्रोल डिझेल दरवाढ करून सर्वसामान्यांच्या खिशाला का चाट दिली जाते? प्रत्येक वेळेला सर्वसामान्य माणूसच का भरडला जातो आहे महागाईच्या चक्रव्यूहात? याचीही सरकारने दखल घ्यावी. तसेच सरकारचा विचार केला तर आपले जे पालकमंत्री आहेत याने महागाईच्या पार्श्वभूमीवर आपल्या ताफा कमी केलेला आहे. तसेच स्वतः मंत्री महोदय काल पायी चालत मंत्रालयापर्यंत गेलेले आहेत. त्यामुळे सर्वसामान्य माणसांनीही अशा प्रकारचं पेट्रोल डिझेल जी काही टंचाई आहे ती रोखण्यासाठी अशा प्रकारे सहकार्य करावे. सर्वसामान्य माणूस गव्हर्नमेंटला नेहमीच सहकार्य करत असतो, पण सरकारने सुद्धा सर्वसामान्य माणसांचे जे काही आर्थिक चणचण असते ती लक्षात घेऊन महागाई न वाढवता अन्य मार्गाने पेट्रोल डिझेल कशा प्रकारे पुरवला जाईल किंवा साठा कशा प्रकारे उपलब्ध करून रेग्युलर केला जाईल याचा विचार करावा. महागाईचा भडका वाढवून सर्वसामान्य माणसांना भरू नये अशी आमची सर्वसामान्य जनतेची सरकारकडे विनंती वजा मागणी आहे. नमस्कार, माझं नाव अर्चना माहिती आहे. देवगडातील नागरिक आहे. त्यांच्या समितीमध्ये सभासद म्हणून आम्ही काम करतो. आता हे जे पेट्रोल डिझेल जे वाढवलेलं आहे आजपासून, जेव्हा युद्ध चालू होतं तेव्हा काही केलेलं नाही आहे. आणि आता जेव्हा युद्ध कमी झालं तेव्हा हा वाढ कसं काय झाला आहे? मग सर्वसामान्य जनतेने कसं जगायचं? सगळ्या ह्याच्यात जर तुम्ही पैसे असे वाढत गेला आम्ही गरीब लोकांनी काय करायचं? त्याच्याकडे आमचं म्हणणं आहे सरकारने लवकरात लवकर लक्ष द्यावे आणि जरा महागाई जरा कमी करावी. बस हीच आमची सरकारकडे विनंती. भरपूरच महाग झाला तर त्याबद्दल काय बोलू शकतो सरकारला? महागाई सगळीकडेच वाढणार, पूर्ण खाण्यापिण्याच्या वस्तू महागणार. अचानकच ही पेट्रोल डिझेल महागाई वाढली, त्याच्यामुळे एकंदरीत आपल्या जीवन गरीब जनतेला तर त्रास होणार ना सगळा. ते आपल्या लोकांना किती महाग पडतं. याच्यामुळे पेट्रोल वाढला म्हणजे ट्रान्सपोर्ट वाढला म्हणजे प्रत्येक गोष्टीवरचा दर वाढला. भाजीपाला सगळा हे गुड्स सगळेच महाग झाले. ट्रान्सपोर्टेशनचे चार्जेस वाढले त्याच्यामुळे जीवनावश्यक वस्तू पण महाग झाल्या. महागाई झाली ना सगळी. आता काय सांगाल, आपण जर बघितलं आज देशभरात पेट्रोल डिझेल CNGची च्या किंचित वाढ झालेली आहे. या इंधन दरवाढीकडे आपण कसे पाहताय? प्रथमतः तर आता सध्या बघितलं तरी सध्या गॅस तुटवडा आहेच. गॅसचा घरगुती गॅसचा तुटवडा आहे. त्यात आता गॅस वाढ पण झालेला आहे आणि आता पेट्रोल आणि डिझेलचे पण वाढ झालेला आहे. त्यामुळे सर्वसामान्यांच्या रहदारीसाठी पण प्रवास खर्च पण वाढणार आहे आणि ह्याचा भरपूर परिणाम सर्वसामान्यांच्या जीवन आपल्या ह्याच्यावर परिणाम होणार आहे. ही जी दरवाढ झालेली आहे ही दरवाढ आजपासून सुरू झाली. आपण जर बघितलं यापूर्वी अगदी महागाई आहे आणि या दरवाढीमुळे त्याचा परिणाम काय होणार आहे? ह्या दरवाढीमुळे रहदारीसाठी मेन म्हणजे लोकांना येणं जाणं मागणार आहे. जर आता पहिलं जर बघितलं तर 20 रुपये होतं. विवडेपासून इथे 20 रुपये होतं.
आता तेच भाडं 30-35-40 रुपयावर गेलं आहे. तर त्याचा परिणाम रहदारीवर वाढणार आहे. लोकांना येणं जाणं मुश्किल होणार आहे या वाढीमुळे. हो, त्याचाही परिणाम होणार आहे. कारण आता बघितलं तर आपल्याला आताच आपण आज मार्केटमध्ये मी फिरतोय, तर भाजी आहे ना, तर भाजीच्या गाड्या ज्या येत होत्या दररोज, त्या आता रोज येत नाहीत. त्या आता 8-8 ज्या 1-2 दिवसानंतर आडे करून येत होत्या त्या 8-8 दिवसानंतर यावं लागल्या येत आहेत. त्याचा परिणाम आता भाजी बघितलं तर ताजी भाजी भेटत नाही, त्याचाही परिणाम होतोय. दादा, आज बघितलं तर आपण देशभरात पेट्रोल डिझेलचे दर वाढ झालेले आहेत आणि एकंदरीत जे व्यवसाय करतायत त्या व्यवसायावरती या दरवाढीचा काय परिणाम होणार आहे? हो ना, ट्रान्सपोर्टिंगला फरक पडणार. ट्रान्सपोर्ट वाढलं की आमचा रेट वाढला. ट्रान्सपोर्टिंगला रेट वाढले की आम्हाला इथे या सर्वसामान्यांना त्याचा थोडाफार फटका पडणार. 5 ते 10% पडू शकतो. ट्रान्सपोर्टला रेट वाढतच, हे रेट वाढले की ट्रान्सपोर्ट रेट वाढवतात. असे आता आपण बघितलं तर भाजी मार्केटमध्ये भाज्यांचे रेट कसे आहेत? जास्तच आहे. कशी वाढवणार आहे? किती वाढवेल? आत्ताच रेट जास्त आहेत. आता गरमीमुळे वगैरे माल कमी येतो, रेट जास्त आहेत. आणि आता हा पेट्रोल डिझेलचा याच्यामुळे परत वाढ होणार. त्यामुळे सर्वसामान्यांना फारच त्याचा हे होणार, फटका बसणार. सध्याच्या जीवनावश्यक वस्तू आहेत आपण जर बघितल्या ज्या भाज्या आहेत त्याचे रेट सध्याचे काय आहेत आणि येणाऱ्या आता नवीन या दरवाढीनंतर इंधनाच्या दरवाढीनंतर त्याच्यावरती काय कसा परिणाम होणार आहे? आताच्या रेटपेक्षा 5 ते 10% परत वाढ होणार. म्हणजे आता जर डिझेल वाढ झाली म्हणजे ट्रान्सपोर्टिंगचं हे लगेच फरक पडतो. हा मे महिन्याचा काळ आहे, एकतर भाजीचा तुटवडा असतो आणि त्यात आता पुन्हा जर दरवाढ झाली तर ग्राहकांची कशी या ग्राहकांना समजवणं म्हणजे आम्हाला भारी कठीण होईल. ग्राहक अगोदरच हे झालेले आहेत ह्या रेटलाच एक लोक ॲडजस्ट करून घेत नाही. आता वाढ झाली की परत आणि आम्हाला प्रॉब्लेम येणार. म्हणजे आम्हाला एक करणं मुश्किल होईल, धंदा करणं मुश्किल होईल आता आम्हाला. सध्याची ट्रान्सपोर्ट जो रेट आहे तो किती आहे आणि भविष्यात किती वाढेल? आता समजा टोमॅटो 50 रुपये किलो आहे, कोथिंबीर पेंडी 50 रुपये आहे, तर याला परत 5 ते 10 रुपये वाढ होऊ शकतो. साहजिकच या दरवाढीमुळे सर्वसामान्यांच्या जे जेवणातलं ज्या भाज्या आहेत त्याचे रेट वाढणार आहे. हा, सर्वच रेट फरक पडणार. असं कुठला एक असं नाही, सर्वच रेटवर 5 ते 10% फरक पडणार. कोणताच नाही, सर्वच मेथी म्हणा, कोथिंबीर म्हणा, मिरची म्हणा, सर्वच रेटला फरक पडणार. पण हा मेन ट्रान्सपोर्ट म्हणजे डिझेल आणि पेट्रोल म्हणजे मेन ट्रान्सपोर्टचा कणा आहे तो. आणि त्याच्यामुळे त्यांचा रेट वाढला की आम्हाला येणारा रेट वाढून येणार. त्यामुळे आम्हाला ग्राहकाला 5 ते 10% वाढ होणार. मग त्यांचं आम्हाला ॲडजस्ट करून घ्यायला पाहिजे बोलणं. आत्ताच आम्हाला हे ओरडत असतात लोक, महाग झालंय. तर ह्याच्यानंतर परत आणि वाढ झाल्यानंतर आणि परत कंबरडा तुटणार. आणि मी काय म्हणतो, अर्जंट एखादी गोष्ट येते ना, एक पेशंट येलो मग त्यांनी चौथं ना, पण आता डायरेक्ट बंद आहे पंप म्हणतो, डायरेक्टच कनेक्शन बंद करू शकत नाही, किती काढून चौथं बरोबर. तर सिंधुदुर्गात दरवाढीनंतर काय परिस्थिती आहे याची माहिती देत आहेत आमचे तालुका प्रतिनिधी. कुडाळ तालुक्यात बऱ्याच ठिकाणी पेट्रोल पंपावरती आजही पेट्रोल व डिझेल संपले आहे असे फलक लावलेले पाहायला मिळत आहेत. आपण पाहू शकता की या पेट्रोल पंपावर देखील पेट्रोल व डिझेल संपले आहे असा फलक लावलेला आहे. म्हणजेच पेट्रोलचा पुरवठा मागणीच्या प्रमाणात कमी झालेला आहे हे स्पष्टपणे दिसून येत आहे. आज सकाळपासूनच पेट्रोल, डिझेल व CNG यांच्या किमतींमध्ये वाढ झालेली आहे आणि सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा असल्यामुळे मोठ्या प्रमाणात पर्यटक या जिल्ह्यात दाखल होतात. तसेच आता शेतीचा हंगाम देखील जवळ असल्यामुळे शेतकरी देखील आता शेतीच्या कामांना वेग लागणार आहे आणि असे पाहता अचानक वाढलेल्या पेट्रोल डिझेलच्या किमतींचा नेमका काय परिणाम होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आता आपण पाहूया की नेमकी दरवाढ कोणत्या आणि किती प्रमाणात झालेली आहे. तर पेट्रोलच्या प्रीमियम पेट्रोलमध्ये 3 रुपये 11 पैशाने दरवाढ झालेली आहे. त्याच्यानंतर पेट्रोलच्या किमतीमध्ये 2.84 प्रति लिटरची दरवाढ झालेली आहे आणि
या झालेल्या पेट्रोलचा दरवाढीचा परिणाम हा थेट सामान्य नागरिकाच्या खिशावरती पडणार आहे. CNGच्या रेटमध्ये देखील वाढ झालेली आहे आणि आपण पाहू शकता की या पेट्रोल पंपावरती सगळ्या गाड्या ज्या आहेत त्या CNGसाठी लाईन लावून उभ्या आहेत. CNGच केवळ या पेट्रोल पंपावरती उपलब्ध आहे. पेट्रोल संपलेले आहे आणि या झालेल्या दरवाढीचा नेमका काय परिणाम या सामान्य लोकांच्या खिशावरती होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. रेटमध्ये आज वाढ झाली आहे. नेमक्या आपल्या वाहनाच्या ह्याच्या भाड्यावरती काय परिणाम होणार की आपल्या खिशावरती काय परिणाम होणार? खिशावरती होणारच आहे, पण थोडं कस्टमरांनी पण आम्हाला साथ दिली पाहिजे. भाडं आम्ही कमीत मारू शकत नाही. आज सकाळपासूनच अचानक दर वाढले हे आपल्याला कधी कळले? ही आता आमची गाडी आहे, CNG पेट्रोल गाडी आहे. ही गाडी पेट्रोलला ॲव्हरेज देत नाही, फक्त CNGला ॲव्हरेज देते. त्यामुळे आम्हाला CNG भेटला पाहिजे. परत भाड्याला पण कस्टमरांनी आम्हाला कमीपणा दाखवता नाही. पेट्रोलचा काय विषय आहे? पेट्रोल सध्या पेट्रोल पंपांवर मिळत नाहीये. काय बघितलं परिस्थिती? आता काय बोलणार, शेवटी आपण सरकारला सहमत काय केलं पाहिजे ना, सहकार्य केलं पाहिजे. थँक्यू. आम्हाला फक्त एवढी त्रास आहे की आता जे आपले पेट्रोलचे कमी वापरायचे अँड पॉल्युशनमुळे सगळे मला असं वाटतं की 50% लोक आता CNG कार घेऊन टाकलं. त्याच्यामुळे आता सगळे ठिकाणे CNG पंप बसवायची गरज आहे. आपल्या शासनाला अप्रुव्हल दिले तर बरं होईल. थोडी आपला जे CNG वाल्याला जेवढी त्रास आहे तो कमी होईल. हे झाली तर आम्हाला आभार मानतो. कोल्हापूरला देखील सिंधुदुर्गासारखीच परिस्थिती आहे का की तिकडे देखील पेट्रोल आणि सगळं उपलब्ध? आमच्या इथं कोल्हापूरमध्ये भेटते, इथं नाही भेटत. इथे सिंधुदुर्गातच नाही भेटत आहे. इथं नाही भेटत. बरं, आजपासून दरवाढ झाली आहे. पेट्रोल CNG दोघांमध्ये देखील दरवाढ झालेली पाहायला मिळते. नेमकं आपण त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे? का आता CNGचा सगळंच प्रॉब्लेम आहे. आमच्या कोल्हापूरमध्ये कसं सोय आहे, खरं इथंच प्रॉब्लेम आहे फक्त. आणि CNGचा दर बी भरपूर वाढतोय. मग आता CNGचा जो दरवाढ झाली आहे त्याच्यामुळे आपल्या खिशावरती कात्री पडणार आहे की कात्री पडणार की आमचा धंदा बी मार खाणारच ना. तुमची नेमकी काय इच्छा आहे, काय मागणी आहे याच्याबद्दल? जरा CNGचा दर जरा कमी व्हायला पाहिजे. आणि CNGची उपलब्धता सगळीकडे होते का सध्या? नाही, जरा असं कमी आहे, जरा कंडिशन कमी. हां, नमस्कार. माझं नाव सतीश सदाशिव गोदाम नारिंगरे देवगड. मी सध्या राहणार आडवली मालवण. मी रिक्षा चालक आहे. CNGसाठी गणेश चतुर्थीलाही आमची हालत असते सीझनामध्ये आणि मे महिन्यामध्ये पण आहेत. आता सध्या सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा झाल्यामुळे हे पर्यटक बाहेरून येत आहेत पुणे मुंबईवरून. त्यामुळे आम्हाला गॅस आणि ते इंधन हे लवकर मिळत नाही, गॅस वगैरे. तर जिल्हाधिकारी मॅडमांनी पण याच्यामध्ये लक्ष घालून हा तोडगा काढायला पाहिजे. कारण स्थानिक लोकांचे रिक्षेवाल्यांचे हाल होत आहेत, ते समजले पाहिजे. तुम्ही आता मालवणवरून इथे पेट्रोल भरण्यासाठी आलात का? हो, मी मालवणवरून आडवली मालवणवरून मी CNG गॅस भरायला आलो आणि 2-2 तास रांगेमध्ये राहावं लागतं आम्हाला उभं. आज आता इथे पेट्रोल संपलेलं आहे. हां, मालवणमध्ये देखील अशीच अवस्था आहे का पेट्रोल डिझेलच्या बाबतीत? हो, सगळीकडेच अशी अवस्था आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असा काही प्रॉब्लेमच नाही. सकाळपासून आता हा तिसरा पेट्रोल पंप आहे. तिन्ही पेट्रोल पंपांवरती पेट्रोल संपलेले आपण पाहायला मिळाले आहे. या पेट्रोल पंपावर देखील पेट्रोल संपलेले आहे, फक्त डिझेल मिळत आहे. आणि अशीच परिस्थिती ही कुडाळ तालुक्यात नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपण पाहायला मिळाली. आता लवकरच शेतकऱ्यांचा शेतीचा हंगाम सुरू होतो आहे आणि जर असाच पेट्रोल आणि डिझेलचा तुटवडा राहिला तर शेतकऱ्यांनी शेती करायची कशी? कारण आता बैल नाही राहिले, आता ट्रॅक्टर आले, ग्रास कटर आले. मग या आधुनिकीकरणाबरोबर जर शेतकऱ्यांनी चालायचं असेल तर या वाढीव दराबरोबर आणि या पेट्रोलच्या टंचाईबरोबर शेतकरी चालणार कसा? कॅमेरा पर्सन साहिल बागवेसह निलेश ओरसकर, कोकण 7 लाईव्ह. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनतेला आवाहन केलं होतं की 1 वर्ष सोने खरेदी करू नका आणि पेट्रोल, डिझेल तसेच खाद्य तेल जे आहे हे मुबलक प्रमाणात आहे, त्यामुळे त्याचे काटेकोर पालन करून व्यवस्थित वापरा असे आवाहन केल्यानंतर आज दुसऱ्या दिवशी आपण पाहत आहे की पेट्रोल आणि डिझेल जे आहेत ह्याचे दर जे वाढलेले आहेत, साधारण 3-3 रुपये दर वाढलेले आहेत. त्यामुळे या वाढीमुळे सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला कात्री बसले आहेत. जाणून घेऊया आपण इथे दोडामार्गच्या हद्दीतला जो पेट्रोल पंप आहे, या पेट्रोल पंपावर आपण आहेत. इथे सर्वसामान्य नागरिक आहेत, पेट्रोल घालण्यासाठी आलेले आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारे जे दर वाढलेले आहेत याचा कसा परिणाम होणार आहे.
काय सांगाल, आजपासून पेट्रोल डिझेलचे दर वाढलेले आहेत, काय सांगाल? हे जे केंद्र सरकारचे धोरण आहेत हे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या खिशाला कात्री बसण्यासारखे आहेत. शेतकऱ्याला झळ बसणार. केवळ इंधन दरवाढ जी झालेली आहे ती केवळ गाड्यांची पेट्रोल टाकल्यामुळेच होत नाही, तर शेतकऱ्याने आता खरोखरच फटका बसतो आहे. आणि आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी नेहमी आपल्या भाषणातून मन की बात यातून सांगत असतात, त्या पद्धतीत नरेंद्र मोदी साहेब वागत नाही आहेत असं वाटतं आहे. देशाच्या नागरिकाने, संपूर्ण नागरिकाने, युवतीने, तरुणाने आणि वयोवृद्ध माणसाने विचार करायला पाहिजे, सुज्ञान नागरिकाने, की आज देश 2014 आणि 2026 जे काय चालू आहे ते आजमावलं पाहिजे. आणि 2014 पूर्वीचा इतिहास खरोखरच थोडाफार चुकीचासुद्धा असेल, पण एवढा इतिहास चुकीचा न होता आज सर्वसामान्य जनतेला, साधी लोकांना इथे साध्या फॅक्टरीमध्ये नोकरी नाही, हा सुद्धा एक नरेंद्र मोदीने आदर्श घ्यायला पाहिजे. जे ते काय आज बोलले 10 वर्षापूर्वी ते आज एकही अस्तित्वात नाही आहे. जनतेच्या तोंडी राहत्या एक साधा रोजीरोटीचा जर घास त्यांनी दिला असता तर उलट नोकरी कपातीचा विषय चाललेला आहे. दर वाढलेले आहेत, इंधन दर वाढलेले आहेत, गाडी भाडं वाढलेलं आहे, एसटींचे दर वाढलेले आहेत आणि सर्वसामान्य जनता होरपळून गॅसचे दर वाढलेले आहेत. दर 6-6 महिन्यांनी गॅसचे दर वाढत आहेत. आता फक्त युद्धाचं कारण पुढे आहे, परंतु ह्या 6 महिन्यापूर्वी किंवा 1.5 वर्षापूर्वी गॅसचे दर वाढलेले होते. हे सर्वसामान्य शेतकऱ्यांनी नव्हे तर सर्वसामान्य जनतेने समजावून घ्यावे असे मी संपूर्ण भारतातील जनतेला आवाहन करतो आहे की आपण आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना टार्गेट करणं ही मला योग्य वाटत नाही. परंतु त्याने जे काय आपण ज्यावेळी 2014मध्ये पारदर्शक सरकार म्हणून घोषणा केली होती त्या पारदर्शक सरकारची काय अंमलबजावणी झाली हे संपूर्ण जनतेने आजमावं आणि संपूर्ण जनतेने त्याच्यामध्ये योग्य तेचा निर्णय घ्यावा ही माझी विनंती आहे. आपल्यासोबत अजूनही काही दोडामार्गचे नागरिक आहेत. काय सांगाल, मोदींनी आवाहन केल्यानंतर सोन्याचेही दर गगनाला भिडलेले आहेत. आजपासून सकाळी 6 वाजल्यापासून पेट्रोल डिझेल आहेत ह्याचे दर वाढलेले आहेत, काय सांगा? आम्ही पहिल्यांदा हे दरवाढीचा जो आहे तो पहिल्यांदा शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही निषेध करतो. मोदी जनतेला आवाहन करतायत की तुम्ही पेट्रोल घेऊ नका, इलेक्ट्रिकच्या गाड्या घेऊ नका. इलेक्ट्रिक गाडी परत जर घ्यायला गेलो तर त्याला परत भुर्दड आहे. हा भुर्दड कोणी सोसायचा? आता सोनं चांदी ही जी महाग केली, आता सर्वसामान्य लोकांना जर सोनं खरेदी करायचं असेल किंवा लग्नात वगैरे मुलांची लग्न करायची असेल तर त्यांना एक भयंकर हे त्रास सोसावा लागतो भयंकर. आणि त्याच्यामुळे हे मोदी सरकारचा आम्ही पहिल्यांदा निषेधच केलेला आहे. आणि असे जे आव्हानं करतायत मोदी, आता परदेशी दौरे करतायत, हे कुठच्या पैशाच्यावर करतायत? जो आमचा टॅक्स घेत आहेत, गब्बर जो टॅक्स लावलेला आहे, म्हणजे GSTच्या माध्यमातून म्हणा किंवा इतर सगळ्या ह्यांच्या माध्यमातून गाडी घेतली तर त्याला परत टॅक्स आहे. गाडीची GST कमी केली पण गाडीचे रेट वाढवले आहे. अशा पद्धतीने जर हे असं चालतच राहिलं तर हा आपला देश कुठेतरी सर्वनाशाकडे पोचतो असं आम्हाला भासतंय. ही दरवाढ झाल्यानंतर सिंधुदुर्गात कितीची वाढ झाली आहे हे आपण पाहणारच आहोत. तसेच सिंधुदुर्गच्या अर्थकारणावर काय परिणाम होणार आहे याबाबतची माहिती जाणून घेणार आहोत आमचे चीफ रिपोर्टर विनायक गावस यांच्याकडून. सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी जर बघितली तर संपूर्ण देशात असेल, राज्यात असेल आणि त्याचा जिल्ह्यावर सुद्धा परिणाम झाला आहे, ती म्हणजे पेट्रोल, डिझेल आणि CNG मध्ये दरवाढ झालेली पाहायला मिळते. पेट्रोल डिझेलचा जर विचार केला तर आज सकाळी 6 वाजल्यापासून पेट्रोल 3 रुपयांनी आणि डिझेल जे आहे ते 3.11 रुपयांनी प्रति लिटरमध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. दरवाढीचा मोठा फटका जो आहे तो सर्वसामान्यांच्या खिशाला बसताना पाहायला मिळणार आहे. आखाती देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती होती, मात्र गेले 2-3 महिने पाहिलं तर दरवाढ होत नव्हती. इंधन जे आहे, जे कच्चं तेल आहे ते आपण आयात करतो, मात्र त्यात कुठेही दरवाढ दिसत नव्हती. मात्र अखेर आज ती दरवाढ झालेली पाहायला मिळते पेट्रोल डिझेलमध्ये आणि CNGच्या दरामध्ये सुद्धा 2 रुपयांनी वाढ झालेली पाहायला मिळते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जर परिस्थिती बघितली तर पेट्रोल जे 105.49 रुपये प्रति लिटर होतं ते आता 108.62 रुपये प्रति लिटर झालेलं आहे. त्याचबरोबर पॉवर पेट्रोल जे आहे जे 115.20 रुपये होतं ते 118.34 रुपये झालेलं आहे. डिझेलचं जर बघितलं तर 92.1 रुपये जे डिझेल लिटर होतं ते आता 95.12 रुपये प्रति लिटर झालेलं आहे. CNGचा विचार करता 83 रुपये किलो
CNG जो होता तो आता 85.3 प्रति किलो झालेला आहे. अशा पद्धतीनं दरवाढीचा फटका जो आहे तो सर्वसामान्यांच्या खिशाला या ठिकाणी बसताना आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर डॉलरचा जर विचार केला तर डॉलरच्या तुलनेत रुपया जो आहे तो अगदी म्हणजे आतापर्यंतच्या सर्वकालीन परिस्थितीत बघितलं तर निचांकी पातळीवर गेलेला पाहायला मिळतो. जवळपास 95.70 ते 96.10च्या दरम्यान हा अमेरिकन डॉलरचा दर जो आहे तो जाऊन पोचलेला आहे आणि रुपयाचा जो भाव आहे तो तसाच राहिलेला आहे. त्यामुळे हा सगळा जागतिक स्तरावर जे काही युद्धजन्य परिस्थिती आहे किंवा ह्या काही गोष्टी घडत आहेत या सगळ्याचा फटका हा अगदी सर्वसामान्य लोकांना पण बसताना पाहायला मिळतोय. त्याचबरोबर एक टीकासुद्धा या निमित्तानं विरोधकांकडनं होते, ती म्हणजे देशभरात विविध राज्यातल्या ज्या निवडणुका झाल्या ते निवडणुका होईपर्यंत त्या निवडणुकांचे निकाल लागेपर्यंत पेट्रोल डिझेल आणि CNGचे दर आहेत ते वाढवले गेले नव्हते. मात्र जसे निकाल लागले तसे या दरामध्ये वाढ केल्याचा आरोपसुद्धा विरोधकांकडनं या ठिकाणी केला जातोय. तर ज्या पद्धतीनं आयात ह्या गोष्टी कराव्या लागतात, इंधन आयात करावं लागतं, कच्चं तेल आपल्याला आयात करावं लागतं आणि त्यामुळे कुठेतरी ही दरवाढ झाल्याचं शासनाकडनं सांगितलं जातं आहे. एकंदरीतच परिस्थिती बघितली तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पेट्रोल आणि डिझेल वापरणारे ग्राहक हे सर्वाधिक आहेत. त्याचबरोबर इतरही गोष्टींसाठी पेट्रोल डिझेलचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. मात्र आता मंत्र्यांनी आदर्श घालून दिला आहे. त्याचबरोबर नरेंद्र मोदी यांनी जे आवाहन केल्यानंतर सगळेजण जे आहेत ते कुठेतरी व्हेकलकडे वळताना आपल्याला पाहायला मिळतात. मात्र सिंधुदुर्गची परिस्थिती बघता CNGचे जे काही स्थानक आहेत किंवा पंप आहेत, CNG स्टेशन्स फार कमी आहेत. त्यामुळे पर्यटक जे गोव्यामध्ये येतात किंवा सिंधुदुर्गात आतापर्यंत आलेले आहेत त्यांच्या रांगासुद्धा पेट्रोल पंपावर पाहायला मिळतात. आणि त्याचबरोबर इलेक्ट्रिक चार्जिंग पॉईंट हे नसल्यामुळं खूप मोठी गैरसोय ही व्हेकलवाल्यांची सिंधुदुर्ग जिल्ह्यात होते आणि हे खूप मोठं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे या दरवाढीनंतर. त्यामुळे निश्चितच यातनं सर्वसामान्य कसा मार्ग काढणार आहे किंवा कशा पद्धतीनं पुढे जाणार आहे हे पाहावं लागणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काही दिवसांपूर्वी काटकसरीचं आवाहन संपूर्ण देशवासियांना केलं. वर्षभर सोने खरेदी न करण्याचं आवाहन त्यांनी केलं. त्याचबरोबर इंधन जे आहे ते विनाकारण वापरू नये, लांबचे प्रवास टाळावे अशा पद्धतीचंही आवाहन त्यांनी या निमित्तानं केलं. किंवा विविध आव्हानंसुद्धा त्यांची अजूनही होत आहेत. जास्त करून ऑनलाईनवर कार्यप्रणालीवर भर द्यावा असंही आवाहन त्यांनी केलेलं आहे. ही सगळी परिस्थिती बघता आणि झालेली दरवाढ बघता आता गॅस असेल किंवा खाद्यतेल असेल यांच्याही दरात वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. अर्थतज्ज्ञांकडनं तशा पद्धतीचे काही जे विचार जे आहेत किंवा तशा पद्धतीचे दावेसुद्धा जे आहेत ते केलेले पाहायला मिळतात. मात्र या झालेल्या दरवाढीचा सर्वसामान्यांच्या खिशाला मोठा फटका बसताना पाहायला मिळतो आणि गेले अनेक दिवस दरवाढ होईल का किंवा पेट्रोल डिझेलचा तुटवडा निर्माण झाला अशी काही जी परिस्थिती होती अखेर आता पिक्चर क्लिअर झालं असं म्हणायला हरकत नाही आणि पेट्रोल डिझेलच्या ज्या किमतीमध्ये जवळपास 3 रुपयांनी दरवाढ झालेली पाहायला मिळते आणि CNGमध्ये सुद्धा 2 रुपयांनी दरवाढ झालेली पाहायला मिळते. एकंदरीत या दरवाढीनंतर सामान्यांमध्ये नाराजी दिसते. याचा परिणाम वाहतुकीवर होणार असल्यानं याच्याशी संबंधित जीवनावश्यक वस्तूंचे दरही वाढणार आहेत. त्यामुळे आता रोजच्या उत्पन्न आणि खर्चाचा समतोल साधताना सर्वसामान्यांना तारेवरची कसरत करावी लागणार आहे.